बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. काही कॉम्प्लेक्स मध्ये जे राहत नाहीये ते कॉम्प्लेक्स मधले पहिले मीटर बदलले जातात आणि त्या एमएससीबीच्या अधिकाऱ्यांना धोरण देऊन त्याचा लाभ घेणं गरजेचं आहे. कारण हे स्मार्ट मीटर जबरदस्तीने बसवले आणि असे तक्रारी आहेत लोकांच्या की त्याचं बिल डबल टिबल चौबल अशा पद्धतीने येत आहे. म्हणजे आपण एक ठराव करूया सगळ्यांनी मिळून की शहरामध्ये जे स्मार्ट मीटर लावले जातात त्याची आम्हाला लिस्ट द्यावी, आतापर्यंत किती बदलले आहे त्याची लिस्ट द्यावी. अशा पद्धतीने मॅडम एक पत्र एमएसपी ला पाठवलं पाहिजे आपण की अशा जवळ का बदलले जातात. लोकांच्या खूप तक्रारी आहेत गणपती शहरात. लोकांना काहीच माहिती नाही कशाला बदलल्या त्या स्मार्ट मीटरचे काही तुम्ही विश्लेषण काय करताय हे पण त्यांना वाटले आहे. ते काय कंपल्सरी नाही, कंपल्सरी नाही, तुम्हाला पत्र द्यायचं. ठीक आहे.